नमस्कार मित्रांनो. आपण प्राचीन भारताचा इतिहास अभ्यासतोय. यूपीएससी आणि एमपीएससीच्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. आणि आज आपण वाकाटक साम्राज्य या घटकाबद्दल आपण पाहणार आहोत. पूर्व परीक्षेला, मुख्य परीक्षेला त्यांच्याबद्दल कोणते कोणते प्रश्न येतात त्याबद्दल जे आहे आपण सविस्तर बोलणार आहोत. मित्रांनो, वाकाटक घराणं हे प्राचीन भारतातील, जिथे प्राचीन भारताचा शेवट होत होता त्या ठिकाणचं एक अतिशय महत्वाचं साम्राज्य होतं. दक्षिण भारतामध्ये सातवाहनांचे उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. वाकाटका एम्पायरवर आपल्याला काय काय क्वेश्चन येऊ शकतात आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. वाकाटकांनी काय कंट्रीब्युशन दिलंय, योगदान दिलं आहे, पण त्याच्याबद्दलही चर्चा करणार आहोत. त्यामुळे आजचा जो घटक आहे तो घटक इट मे बी शॉर्ट बट इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर यूपीएससी अँड एमपीएससी एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू. So I would appeal you that you should focus on this topic. Especially you should focus on those points which I would be suggesting to you. Rather than going through all the pages of the Vakataka dynasty, you should focus only on such points which I would be recommending you for that. Vakataka dynasty एक important dynasty होती जी की पोस्ट मौर्यन एम्पायर किंवा पोस्ट सातवाहनामध्ये आपण त्यांचा संबंध घेतो. वाकाटका एम्पायरचा. वाकाटका स्पेसिफिकली महाराष्ट्राशी रिलेटेड होते. दे वेर स्पेसिफिकली रिलेटेड टू महाराष्ट्र अँड इस्पेशली द ईस्टर्न महाराष्ट्र वॉज देअर होमलँड और द एरिया ऑफ देअर इन्फ्लुएन्स. त्यांचा तो प्रदेश होता, हे लक्षात ठेवायचे तुम्ही. तर सातवाहनांच्या बद्दल आता काय काय क्वेश्चन येतात किंवा सातवाहनांचं बॅकग्राऊंड काय आहे त्याच्याबद्दल आपण पाहूया. मी तुम्हाला म्हटलं की पोस्ट मौर्यन इंडिया आणि पोस्ट सातवाहना या बॉर्डरवर पोस्ट सातवाहना डिनेस्टी ज्या आहेत, पोस्ट सातवाहना त्यांच्यामध्ये वाकाटका होते. वाकाटका मौर्यांच्या नंतरचे आणि सातवाहनानंतरचे जे राज्यकर्ते आहेत ते राज्यकर्ते म्हणजे वाकाटक राज्यकर्ते होते. वाकाटकास वेर दी पोस्ट Mauryan and post Satvana dynasties. Rather they were contemporary to Guptas. गुप्तांच्या ते समकालीन होते, हे लक्षात ठेवा. म्हणजे गुप्त राजांचे समकालीन असणारे, गुप्त राजांच्या समकालीन असणारे जे आहे ते गुप्त राजांच्या समकालीन हा मुद्दा जो आहे तो तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. गुप्तांचे ते समकालीन होते याचं लॉजिक काय मित्रांनो, की चंद्रगुप्त दुसरा म्हणजेच विक्रमादित्याची मुलगी प्रभावती गुप्ता ही वाकाटकांच्या घराण्यामध्ये सून म्हणून आलेली होती. आणि जर ती सून म्हणून आली होती तर मग स्वाभाविक आहे की तुम्हाला ते कॉन्टेम्पररी होते हे लक्षात ठेवायला जे आहे ते पण सोपं जातं. पण मात्र आपण वाकाटकांचा अभ्यास का करायचा? वी शुड बी व्हेरी प्रोफेशनल. वी शुड स्टडी ओनली सच टॉपिक्स विच आर इम्पॉर्टंट फॉर अस इन द एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू. Rather, I would not be wasting a single moment which is not useful for my examination. This should be my stand. This should be my attitude when I am preparing for this examination. तर मित्रांनो, मग तुम्ही हे लक्षात ठेवा की वाकाटकांच्या रिलेटेड काय काय गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे. एक तर वाकाटका डिनेस्टीचा जो फाउंडर आहे, यू शुड नो हु फाउंडेड दी वाकाटका डिनेस्टी. फाउंडर ऑफ दी वाकाटका डिनेस्टी किंवा संस्थापक, वाकाटका घराण्याचा संस्थापक कोण होता या रिलेटेड जर तुम्हाला प्रश्न आला तर त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तुम्हाला देता आलं पाहिजे. वाकाटका डायनेस्टीचा फाउंडर जो आहे तो फाउंडर कोण होता याच्याबद्दलचा क्वेश्चन आला. तर दुसरं, वाकाटकांच्या ब्रांचेस किती होत्या, वाकाटकांच्या ब्रांचेस किती होता याच्या रिलेटेड क्वेश्चन आला तर, किंवा आपण वाकाटकांच्या शाखा म्हणतो, वाकाटकांच्या शाखा, त्या शाखांबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. दुसरा, त्यांच्या कॅपिटल्स बद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. म्हणजे राजधानी कुठे कुठे होत्या त्यांच्या राजधानी, वाकाटक राजांच्या राजधानी कुठे कुठे होत्या त्या रिलेटेड प्रश्न जर का आला तो प्रश्न त्याचं उत्तर आपल्याला माहिती असलं पाहिजे. दुसरा, वाकाटकांनी साहित्याला काही योगदान दिलेलं आहे का, साहित्याला त्यांचं काही योगदान दिलेलं आहे का. जसं की आपण सेतुबंधन नावाचं एक पुस्तक जे आहे ते आपण पाहू शकतो. सेतुबंधन या पुस्तकाचा संबंध सातवाहनांशी येतो. त्याचबरोबर कालिदास हा जो लेखक आहे गुप्तांच्या काळात असणारा
तो कालिदासा काही काळ सातवा वाकाटाकांच्या दरबारात आलेला होता. याच्याबद्दल आपल्याला म्हणजे साहित्याच्या रिलेटेड क्वेश्चन येऊ शकतो. तो क्वेश्चन जो आहे तो आपल्याला फाउंडरच्या रिलेटेड येऊ शकतो किंवा त्याच्या ब्रँचेसच्या रिलेटेड येऊ शकतो, कॅपिटलच्या रिलेटेड येऊ शकतो, किंवा तो क्वेश्चन जो आहे तो आपल्याला तो अजंताच्या रिलेटेड येऊ शकतो. अजंताला वाकाटाकांचं काय कंट्रीब्युशन आहे त्या रिलेटेड तो क्वेश्चन असू शकतो, जो की भले आपल्याला तो कल्चरल क्वेश्चन वाटेल, तो क्वेश्चन येऊ शकतो वाकाटाकांच्या रिलेटेड. आणि वाकाटाका आणि गुप्ता वाकाटाका अलायन्स याच्याबद्दल जो क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन येऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामुळे आपण त्याबद्दल त्या पॉइंटवर आपण फोकस केला पाहिजे सातवाहनांच्या रिलेटेड. तर आपण सातवाहनांच्या बद्दल आता फॉर्मली डिस्कशन स्टार्ट करूया की व्हेअर फ्रॉम वाकाटाकास वेअर, वाकाटाका नेमके होते कुठून. मित्रांनो, वाकाटाकांच्या ओरिजिन बद्दल आपल्याला डिटेल्स मध्ये इन्फॉर्मेशन नाहीये. म्हणजे नो ऑथेंटिक सोर्स प्रोव्हाइड्स अस इन्फॉर्मेशन अबाउट वाकाटाकास, दॅट मीन्स फ्रॉम व्हेअर दे, म्हणजे कुठून वाकाटाका होते. म्हणजे वी डू नॉट नो द एक्झॅक्ट ओरिजिन ऑफ वाकाटाकास. Some historians say that they had been from North India, while some historians say that they had been indigenous dynasties, while some people say that they had been from South India. No one is precise in telling us that the Satavahanas were from where. हे जे आहे आपल्याला सातवाहनांबद्दल कुठेही कळत नाही. फक्त मात्र एक अजंतामध्ये एक इन्स्क्रिप्शन आहे, अजंता inscription mentions the name of the founder. Ajanta inscription mentions the name of the founder, and that is Vindhya Shakti. Vindhya Shakti was the name of the founder of the Vakataka dynasty. Vindhya Shakti हा व्यक्ती जो आहे तो वाकाटाकांचा संस्थापक म्हणून दाखवलेला आहे. विंध्य शक्ती या राजाला वाकाटाकांचा संस्थापक म्हणून दाखवलेला आहे. विंध्य शक्ती याला वाकाटाकांचा संस्थापक म्हणून दाखवलेला आहे, विंध्य शक्तीला. आणि त्याच्या या विंध्य शक्ती नावावरून काही लोकांचं असं म्हणणं आहे, या विंध्य शक्ती नावावरून काही लोक म्हणतात की ही मे बी प्रोबेबली नॉर्थ ऑफ सातपुडा माउंटन्स, उत्तर भारताकडनं आलेला असावा आणि म्हणून मग कदाचित तो नॉर्थ इंडियन असावा आणि मग वाकाटाका नॉर्थ इंडियन होते, असं एक लॉजिक जे आहे काही हिस्टोरियन्स लावतात. पण मात्र मित्रांनो, त्या लॉजिक मध्ये काहीही ऑथेंटिसिटी नाहीये. फक्त विंध्य शक्ती नाव आहे म्हणून आपण लगेचच कोणाचं नाव विंध्य शक्ती आहे म्हणून ते उत्तर भारताकडनं आहेत हे म्हणणं जे आहे ते काही संयुक्तिक ठरणार नाही. पण मात्र अजंता केव्ज मध्ये आपल्याला म्हणजे ते कळतं की फाउंडर जो आहे वाकाटाकांचा फाउंडर कोण होता हे आपल्याला अजंता केव्ज मधून कळतं. तर हे वाकाटाकांच्या बद्दल आपण ओरिजिनच्या संदर्भात आपण पाहिलं. तर मित्रांनो, विंध्या शक्ती फाउंडर ऑफ वाकाटाका डेनेस्टी वॉज विंध्य शक्ती. विंध्य शक्ती हा वाकाटाक घराण्याचा संस्थापक होता. हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. विंध्य शक्ती हा वाकाटाक घराण्याचा संस्थापक होता. 250 CE to 270 CE हा त्यांचा कार्यकाळ आहे. म्हणजे हा कार्यकाळ मित्रांनो हा गुप्त राजांच्या आधी त्याची सत्ता स्थापन झाली होती. हे आपल्या निदर्शनास येते. राजांच्या आधी म्हणजे त्यांचं राज्य जे आहे स्थापन झालं होतं हे आपण म्हणू शकतो. कारण गुप्तांचा जर का कार्यकाळ पाहिला तर गुप्तांचा कार्यकाळ 319 CE असा आहे. त्यावरून आपण म्हणू शकतो की गुप्तांच्या नंतर गुप्तांच्या थोडस आधी वाकाटाकांची शक्ती जी आहे, सत्ता जी आहे ती स्थापन झाली होती. ही डायनेस्टी स्थापन झाली होती, विंध्या शक्ती. आणि त्याचा एक इन्स्क्रिप्शन जे आहे ते आपल्याला अजंता केव्ज मध्ये सापडलेला आहे, अजंता केव्ज मध्ये. आणि त्या इन्स्क्रिप्शन वरून आपल्याला कळलेलं आहे की विंध्य शक्ती त्यांचा संस्थापक होता. आणि मित्रांनो, यांना सातवाहनांचे उत्तराधिकारी म्हणूनही पाहिलं जातं. सातवाहन राजांचे उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सातवाहन राजांचे उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याबद्दल आपल्याला
माहिती आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सातवाहनांचे उत्तराधिकारी. विंध्य शक्ती हा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो खूप वेळा. हु वॉज द फाउंडर ऑफ द सातवाहन सॉरी वाकाटाका डिनेस्टी? देन यू शुड नो द नेम ऑफ द फाउंडर दॅट Vindhya Shakti was the founder of Vakataka dynasty. Vindhya Shakti was the founder of Vakataka dynasty. Then friends, we will be moving ahead. विंध्य शक्ती मी ऑलरेडी त्याच्याबद्दल सांगितलं 250 सी टू 270 सी. आणि असं म्हणतात की वाकाटाकांचा जो संस्थापक आहे त्याने नागपूर परिसरात त्याच्या राज्याची स्थापना केली होती. नागपूर प्रवरपूर परिसर जो आहे, नागपूर प्रवरपूर परिसरामध्ये त्याच्या साम्राज्याची स्थापना केली होती. काही ठिकाणी या ठिकाणाचं नाव आहे नंदीग्राम असं नाव दिलेलं आहे. नंदीग्राम किंवा नंदीवर्धन असं पण नाव आहे. तर सातवाहनांच्या म्हणजे सुरुवातीचं जे आहे नंदीवर्धन, नंदीग्राम अशा ठिकाणी त्यांची राजधानी होती. विंध्य शक्तीने त्या ठिकाणी ती राजधानी स्थापन केलेली होती. आणि तो विदर्भात सुरुवातीचं त्याचं राज्य जे आहे ते विदर्भात स्थापन झालं होतं. विदर्भात वाकाटाकांचं मूळ राज्य जे आहे ते सुरुवातीला विदर्भात स्थापन झालं होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. The early Vakataka rulers had ruled in the eastern regions of Maharashtra, which corresponds to Maharashtra. मी तुम्हाला तो रिजनही दाखवतो तुम्हाला. सातवा वाकाटाक राजांचा प्रदेश कुठला होता तो प्रदेश जर दाखवायचं म्हटलं मित्रांनो तो वाकाटाकांचा हा प्रदेश होता. म्हणजे आपण जर पाहिलं वाकाटाकांच्या प्रदेशाबद्दल तर वाकाटाकांचा हा प्रदेश जो आहे तो हा अरबी समुद्र जो आहे, अरबी समुद्र किंवा अरेबियन सीच्या ह्या किनाऱ्यापासून, अरेबियन सीच्या ह्या किनाऱ्यापासून तर तुम्ही बघा हा महाराष्ट्राचा प्रदेश इथपर्यंत येतो, नागपूर पर्यंतचा प्रदेश येतो. म्हणजेच त्यांच्या ह्या प्रदेशामध्ये मध्य प्रदेशचा काही पार्ट जो आहे तो इन्क्लूड होता. मध्य प्रदेश हा एरिया काही प्रमाणात त्यांच्या साम्राज्यामध्ये होता. इथे छत्तीसगडचा एरिया सुद्धा म्हणजे बघा काही प्रमाणात त्यांच्या साम्राज्यामध्ये आपल्याला दिसतो. त्याचबरोबर तेलंगणाचा काही प्रदेश, तेलंगणा आणि ओडिशाचा काही प्रदेश जो आहे तो त्यांच्या साम्राज्यामध्ये आपल्याला दिसतो. म्हणजे अशा प्रकारे त्यांचं साम्राज्य हे वाकाटक राजांचं साम्राज्य होते. वाकाटाका एम्पायर जर पाहिलं तर मित्रांनो हे महाराष्ट्राचा म्हणजे हा सातपुडा पर्वत म्हणजे एक प्रकारे त्यांची बॉर्डर होती, सातपुडा पर्वत. आणि तुम्ही असं समजू शकता की यांचा उत्तरेकडचा जो पार्ट आहे या उत्तरेकडच्या पार्टवर इथे जे राज्य होतं ते राज्य होतं गुप्तांचं राज्य जे आहे या त्यांच्या उत्तरेला गुप्त राज्यकर्ते होते. या उत्तरेच्या भागामध्ये इथे गुप्त राज्यकर्त्यांचं राज्य होतं हे लक्षात ठेवा. Guptas were ruling in the north of Vakatakas because Vakatakas are considered as the allies or the what we can say partners in the power with the Gupta rulers. Vakataka हे आणि ते एकमेकांची संधी पण होते. एकमेकांची संधी म्हणजे काय गुप्तांची मुलगी वाकाटाकांमध्ये दिलेली होती याच्याबद्दल आपण चर्चा पुढे करणार आहोत. तर मित्रांनो हे वाकाटाकांच्या बद्दल जे आहे आपण ते पाहिलं. आपण वाकाटाकांचा हा जो राज्यकर्ता होता विदर्भातला त्यांचं स्वतःचं विदर्भात सुरुवातीला सत्ता स्थापन केली होती. नागपूर परिसरात प्रवरपूर किंवा नंदीग्राम तुम्ही आता पाहिलं असेल. वन ऑफ द ट्रेन्स इन महाराष्ट्र फ्लाईज ऑन दिस रूट दॅट मीन्स मुंबई नागपूर नंदीग्राम एक्सप्रेस तुम्ही नाव ऐकलं असेल. हे नंदीग्राम जे आहे ते महाराष्ट्राच्या संदर्भातलं आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. And this train is named after the Vakataka dynasty. To cherish the memory of this dynasty, we have given the name to this train, Vakataka dynasty. तर मित्रांनो वाकाटाकांचा संस्थापक होता तो विंध्य शक्ती होता. सेकंड रुलर जो होता प्रवरसेना contributed the expansion of the empire आणि he was responsible for bringing the western territories of Maharashtra into the Vakataka regime. वाकाटाकांच्या साम्राज्यामध्ये महाराष्ट्राच्या पश्चिम भागातले प्रदेश समाविष्ट करण्यामध्ये किंवा ते प्रदेश जिंकून घेण्यामध्ये
वाकाटाकांचा म्हणजे तो प्रभाव निर्माण करण्यामध्ये प्रवरसेनाने महत्वाची भूमिका जी आहे ती बजावली होती. प्रवरसेनाने महत्वाची भूमिका बजावली होती. पण आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती विचारली जात नाही मित्रांनो. प्रवरपूर नंदीवर्धन ब्रँच म्हणून पहिली जी ब्रँच होती त्या ब्रँच मध्ये रुद्रसेना प्रथम नावाचा राज्यकर्ता होता. हा रुद्रसेन प्रथम जो आहे तो बऱ्याच वेळा रुद्रसेन प्रथम हा समुद्रगुप्ताचा मुलगा जो आहे तो मानला जातो. सॉरी, समुद्रगुप्ताचा समकालीन मानला जातो. कॉन्टेम्पररी टू समुद्रगुप्ता, कॉन्टेम्पररी टू समुद्रगुप्ता, कॉन्टेम्पररी टू समुद्रगुप्ता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. समुद्रगुप्ताचा तो कॉन्टेम्पररी होता. प्रवरसेन रुद्रसेन फर्स्ट इज बिलीव्ड टू हॅव बीन कॉन्टेम्पररी ऑफ समुद्रगुप्ता, समुद्रगुप्ताचे कॉन्टेम्पररी होते. याच्यापेक्षा जास्त जे आहे आपल्याला त्या राज्यकर्त्याबद्दल माहिती नाहीये. दुसरं, या घराण्यामध्ये पृथ्वीसेना, रुद्रसेना द्वितीय अशा प्रकारचे राजे झाले. पण मात्र रुद्रसेन आपल्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे. रुद्रसेन इज मोर इम्पॉर्टंट टू अस बिकॉज ही रूल्ड फ्रॉम 380 CE टू 385 CE. आणि जर मित्रांनो हा कार्यकाळ जर पाहिला तर हा कार्यकाळ बरोबर आपल्याला मॅच होतो, कोइन्साइड होतो चंद्रगुप्त सेकंड बरोबर. चंद्रगुप्त सेकंड बरोबर त्याचा जो कार्यकाळ जो आहे तो मॅच होतो, ज्याला आपण विक्रमादित्य म्हणतो. विक्रमादित्य was the epithet or the adopted name by Chandragupta II. Chandragupta II was the most powerful scion or the ruler of the Gupta Empire, and he ruled from 375 to 414 CE, 414 CE, and this period corresponds to the period of Rudrasena II, the ruler of the Vakataka dynasty. तर वाकाटाका घराण्याचा हा जो राजपुत्र होता मित्रांनो, रुद्रसेन सेकंड, यालाच चंद्रगुप्त विक्रमादित्यची मुलगी होती प्रभावती गुप्ता. प्रभावती गुप्ता ही चंद्रगुप्त दुसऱ्याची मुलगी जी आहे ती वाकाटाका प्रिन्स ह्या रुद्रसेन द्वितीयला दिलेली होती, प्रभावती गुप्ता. प्रभावती गुप्ता was the daughter of Chandragupta II or Vikramaditya, and she was married to Rudrasena II, the Vakataka scion or Vakataka prince. And this marriage had resulted into the Vakataka Gupta alliance. Vakataka आणि गुप्तांचं म्हणजे अलायन्स होण्यामध्ये ह्या लग्नाने महत्वाची भूमिका पार पाडली होती. आणि मित्रांनो, ह्या वाकाटाका गुप्ता अलायन्स मुळेच गुप्तांना शकांचा सामना करता आला होता प्रभावीपणे. Guptas had been successful in containing the threat of Shakas because they were supplanted and supported and aided in their military endeavors against the Shakas, and hence Guptas had been successful. The Gupta success in the western regions of Maharashtra against the Shakas is largely attributed to their support by the Vakataka rulers. वाकाटाकांनी त्यांना सपोर्ट केल्यामुळे, गुप्तांना सपोर्ट केल्यामुळेच गुप्तांचा पश्चिम भारतात प्रभाव वाढला होता. त्यांनी शक राज्यकर्त्यांवर आपला प्रभाव निर्माण करू शकले होते ते म्हणून. आणि गुप्तांनी जे शकारी असे टायटल, फॉर एक्झाम्पल विक्रमादित्याने शकारी असं शीर्षक धारण केलं होतं. शकारी म्हणजे शकांचा शत्रू असं टायटल धारण केलं होतं. मित्रांनो, शकांचा हा पाडाव करण्यामध्ये गुप्तांना वाकाटाकांनी खूप मोठं योगदान जे आहे ते दिलं होतं. आणि हे लग्न जे आहे एक प्रकारे ते त्यांच्यामध्ये अलायन्स घडवून येण्यासाठी उपयुक्त ठरलं होतं. रुद्रसेन सेकंड आणि प्रभावती गुप्ता यांचं मॅरेज झालं होतं. प्रभावती गुप्ता आणि ह्या मॅरेज अलायन्सचा दोघांना फायदा झाला होता. प्रभावती गुप्ता आणि रुद्रसेन द्वितीय यांचं मॅरेज झालं. तर मित्रांनो, मात्र रुद्रसेना सेकंड डिड नॉट लिव्ह लॉंग. 385 CE मध्ये त्याचा डेथ झाला आणि त्यांना दोन मुलं होती, दिवाकर सेन आणि दामोदर सेन, ही दोन मुलं त्यांना होती, दामोदर सेन. पण मात्र या दोन लहान मुलांसाठी नंतर प्रभावती गुप्तांनी राज्यकारभार केला होता. मित्रांनो, प्रभावती गुप्ता रूल्ड Vakataka domains when her husband died prematurely, and her two sons were not mature, and hence she was forced to rule on behalf of her sons.
And during that time, it is said that Kalidasa had been in the Vakataka kingdom. And when he had been in the Vakataka kingdom, he had settled for some days in that Ramtek. We know that place Ramtek, it is in Nagpur district. And in this stay in Ramtek, it is said that Kalidasa had written his famous book, Meghdut. He had written his book, Meghdutta. मेघदूत नावाचं बुक जे आहे कालिदासाने ते लिहिलं होतं मेघदूत. मेघदूत नावाचं बुक जे आहे कालिदासाने लिहिलं होतं आणि ते लिहिलं होतं रामटेकला. आणि मित्रांनो, त्याचमुळे रामटेक जे आहे आता महाकवी कालिदास हे विद्यापीठ जे आहे त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. कालिदासाने लिहिलं होतं मेघदूत नावाचं पुस्तक प्रभावती गुप्ताच्या काळात, वेन ही हॅड बीन इन महाराष्ट्र अँड वेन ही हॅड स्टेशन ऑर स्टेड इन he was staying in Ramtek. रामटेकला जेव्हा तो होता तेव्हा. दामोदर सेन आणि दिवाकर सेन हे प्रभावती गुप्ताची मुलं होती आणि त्यांच्यासाठी ती राज्यकारभार करत होती, हे लक्षात ठेवायचंय. आणि मित्रांनो, हा इन्स्टन्स पण यासाठी इम्पॉर्टंट आहे. परहॅप्स शी मे हॅव बीन द फर्स्ट वुमन इन साऊथ इंडिया और इन महाराष्ट्र who ruled the political domains. कुठे महाराष्ट्रामध्ये, विशिष्ट दक्षिण भारतामध्ये प्रभावती गुप्ता हिला पहिली महिला आपण मानू शकतो जिने कुठला राज्यकारभार सांभाळलेला आहे, जिने मुलांच्या वतीने तो राज्यकारभार केलेला आहे. प्रभावती गुप्ता. त्याच्यानंतर एवढा पॉइंट जो आहे मित्रांनो, तुम्ही तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे, प्रभावती गुप्ता. त्याच्यानंतर दिवाकर सेना, प्रवर सेना हे महत्वाचे राज्यकर्ते होते. पण दिवाकर सेना डिड नॉट रूल लॉंग अँड ही हॅड डाईड, बट प्रवर सेना रूल्ड लॉंग. आणि प्रवर सेनाने एक पुस्तक लिहिलंय मित्रांनो, सेतुबंधन नावाचं पुस्तक जे आहे ते खूप गाजलेलं पुस्तक आहे. सेतुबंधन, अ फेमस बुक, वॉज रिटन बाय प्रवर सेना सेकंड. सेतुबंधन हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. सेतुबंधन हे जे बुक आहे हे प्रवर सेन द्वितीयने लिहिलंय, सेतुबंधन. अँड तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येत असेल मित्रांनो की सेतुबंधन काय आहे. सेतुबंधन ऍक्च्युअली सेतू मीन्स ब्रिज, सेतू मीन्स ब्रिज अँड ब्रिज कन्स्ट्रक्शन. आता तुमच्या लक्षात थोडंफार आला असेल मित्रांनो, रामचंद्राने श्रीलंकेला जाण्यासाठी पुलाची उभारणी करणं आणि श्रीलंकेला जाऊन सीतेला सोडून आणणं, या संदर्भातलं डिस्कशन जे आहे ते आपल्याला इथे या सेतुबंधन मध्ये होताना दिसतं. सेतुबंधन mentions the story of Rama going to Sri Lanka for for securing Sita from the clutches or control of Ravana. Has been discussed in this book सेतुबंधन हे फेमस बुक आहे. सेतुबंधन त्या काळात लिहिलं गेलेलं, त्याच्याबद्दल आपल्याला विचारलं जाऊ शकतं. दुसरा पॉइंट जो आहे मित्रांनो, हे वत्सगुल्म ब्रांच जी आहे वाकाटाकांची दुसरी शाखा, वत्सगुल्म शाखा, याच्याबद्दल आपल्याला क्वेश्चन येतात. वत्सगुल्म म्हणजे आजचं आधुनिक वाशिम आहे मित्रांनो, वशिम. वत्सगुल्म इज मॉडर्न वशिम. आपला महाराष्ट्र राज्यातला वशिम जिल्हा हा म्हणजे तत्कालीन वत्सगुल्म होतं, हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. वत्सगुल्म म्हणजे तत्कालीन आत्ताचं जे वशिम आहे तेच वत्सगुल्म आहे, हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. आणि ह्या वत्सगुल्म शाखेची स्थापना सर्वसेन या राजाने केली होती. सर्वसेना इज रिगार्डेड ॲज द फाउंडर ऑफ वाकाटाका डायनेस्टी इन वत्सगुल्म, और द वत्सगुल्म वाकाटाका branch was established by Sarvasen. Sarvasen was responsible for the establishment of Vakataka dynasty in Vatsagulma. Vatsagulma is the modern Washim district of Maharashtra. Vatsagulma is the modern Washim district of Maharashtra. पण मात्र ह्या ब्रांच बद्दल जर का आपण विचार करायचा म्हटला तर ह्या ब्रांचचा हा राजा सगळ्यात नोटेबल आहे हरिसेना, आणि हरिसेना बद्दल आपल्याला क्वेश्चन होऊ शकतात. Most probably Harisena would be the topic of the question for us. Harisena would be the topic of the question for us. Then you may be asking why Harisena, what he has done, what contribution he has given, so that he would be the question. Friends, Harisena was responsible for protecting the Ajanta caves.
Actually, Ajanta caves were being carved out already. He was not the pioneer of the Ajanta caves. Ajanta caves had been existing already. However, he was responsible for the expansion of the Ajanta caves. He had been responsible for what we can say creating the facilities at the Ajanta caves. Many of the Ajanta caves are also attributed to Harisena. Harisena is responsible for carving out many caves in Ajanta. हरिसेन रिस्पॉन्सिबल आहे अनेक गुंफांचं निर्माण करण्यासाठी. गुंफा ऑलरेडी होत्या, फक्त त्या गुंफांचा विस्तार त्याने घडून आणला, त्या तिथं सुविधा निर्माण केल्या, सुरक्षा निर्माण केली. त्यासाठी हरिसेना या राजाचं नाव जे आहे आपल्याला घ्यावं लागतं. हरिसेना वॉज द वाकाटाका रुलर. हरिसेना वॉज द वाकाटाका रुलर ऑफ द वत्सगुल्म ब्रांच. Vakatak ruler of Vatsagulma branch, Harisena. But you should not get confused with Harisena, because one Harisena was in the court of Samudragupta. One Harisena was in the court of Samudragupta. You know that the Allahabad pillar inscription of Samudragupta was written by his court poet, and the name of the court poet of Samudragupta was Harisena. So Harisena existed. Samudragupta's court also, and another Harisena was the ruler of Vakataka dynasty. So these two personalities, even though they are having the same name, are different personalities. You should not get confused that the Sandhi Vigrahak or the court chronicler of this Samudragupta could have been this what you can say Harisena. This Harisena is different. This Harisena is the Vakataka ruler. This Harisena was Vakataka ruler. Harisena was responsible for giving his patronage to Ajanta caves. Giving his patronage to Ajanta caves. You know, Ajanta caves are celebrated Buddhist monuments, Buddhist places. Buddhist art center is it, and it has been included in the list of World Heritage. Perhaps it was the second site in India that was declared as the World Heritage Monument. हे भारतातलं दुसरं प्लेस होतं जे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं होतं. I think it was in 1982. It was declared as the World Heritage Site by the UNESCO. But then why Ajanta is important? Why Harisena had been responsible for giving the patronage to Ajanta caves? Because Harisena, even though the Vakataka rulers were the Brahmins, Vakataka rulers were the Brahmanical rulers, however, they were tolerant to other religions, and they had given equal patronage to all the religious sects existing during those times. So we can say that even though Vakatakas were the Brahmanical rulers, but they had given asylum, they had tolerated all the religious sects irrespective of their own sect. What they followed was not the matter, but what should be existing around us was the importance, was the concern of their importance. म्हणजे मित्रांनो, ह्या गोष्टींना त्यांनी महत्व दिलं होतं की आपण सर्व धर्माचे पाईक असले पाहिजे, सर्व धर्माचे म्हणजे आश्रयदाते असले पाहिजे. हे वाकाटाकांचं धोरण होतं, आणि त्या धोरणाचाच भाग म्हणून त्याने अजिंठाच्या गुंफांना राजाश्रय प्रदान केला होता, आणि अजिंठा गुंफांच्या निर्माणामध्ये त्याचं मोठं योगदान जे आहे ते राहिलेलं आहे. मित्रांनो, अजिंठा गुंफांबद्दलही आपण माहिती इथे घेतलेली आहे. अजंठा केव्स बद्दल. अजिंठा केव्स या सेकंड केव्स आहेत. दीज आर सिच्युएटेड इन जळगाव डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र. सॉरी, जळगाव आणि औरंगाबाद डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र. इवन दो दे आर नियर औरंगाबाद district of Maharashtra, Aurangabad district of Maharashtra. They are situated on the bank of Waghur river. They are situated on the bank of Waghur river, especially the U-shaped valley of Waghur river. U-shaped valley of Waghur river. Let me show you in what way the U-shaped valley is. U-shaped valley of Waghur river. See, the U-shaped valley of Waghur river. U-shaped valley. This is the U-shaped valley of Waghur river. Here the Ajanta caves are situated. Here the Ajanta caves are situated. Ajanta caves. These are the Ajanta caves. आणि ही जी रिव्हर आहे मित्रांनो, या ठिकाणावरून एक नदी वाहते. ती नदी पण तुम्हाला पाहता येईल.
नाही तर दिसत नाही. तर इथे एक नदी आहे आणि त्या नदीचं नाव आहे वाघूर रिव्हर. वाघूर रिव्हर, वाघूर रिव्हर हे त्या नदीचं नाव आहे, वाघूर रिव्हर. वाघूर रिव्हरच्या वाघूर रिव्हर, वाघूर वाघूर रिव्हर. आणि मित्रांनो, स्मिथ नावाच्या एका कॅप्टनने, स्मिथ नावाच्या कॅप्टनने ह्या केवचा मिलिटरीच्या ऑफिसरने, स्मिथ नावाच्या एका मिलिटरी ऑफिसरने या केवचा, Captain Smith was responsible for the discovery of these caves. Captain Smith was responsible for the discovery of these caves. Perhaps या केवच्या डिस्कवरीला जवळपास 250 वर्ष झाले आहेत मित्रांनो. 250 वर्षे, सॉरी 200 वर्ष झालेली आहेत. कारण 1819च्या आसपास या केवचा शोध लागला होता. 1819च्या आसपास या केवचा शोध लागला होता. वाघोर रिव्हर, वाघोर रिव्हर, इट्स यू शेप्ड व्हॅली in the Aurangabad district of Maharashtra. Captain Smith in around 1819 or 1818, these caves were discovered by him accidentally. Ajanta caves, these are mostly Mahayana Buddhism caves, Mahayana Buddhism caves, Mahayana Buddhism caves, and it is the World Heritage Monument. Mahayana Buddhist caves, Mahayana Buddhist caves, Mahayana Buddhist caves, Mahayana Buddhist, because Buddha has been shown in many ways here. The anthropomorphic images of Buddha can be found here, and the most important painting or the most famous painting of Lord Buddha is found here. That is Padmapani Buddha. Padmapani Buddha is the most famous image of Buddha. Perhaps I have taken this image, Padmapani Buddha. It may be here. Padmapani Buddha. No. Padmapani Buddha is the famous image. Padmapani Buddha is the famous image. Padmapani Buddha. Padmapani Buddha is the famous image. हा पॉइंट तुम्हाला विचारला जाऊ शकतो की बुद्धांचा कोणता ऍस्पेक्ट आपल्याला इथे दिसतो. मित्रांनो, पद्मपानी बुद्धा, पद्मपानी बुद्धा मीन्स, पद्म मीन्स कमळ, पाणी म्हणजे हात. ज्या बुद्धाने हातात कमळ धारण केलेला आहे असा जो बुद्ध आहे, त्या बुद्धांचे इमेज आपल्याला इथे लक्षात येते. अजंता केव्हजवर कायम एक क्वेश्चन असतो मित्रांनो, अजंता लेण्यांबद्दल एक क्वेश्चन असतो. इथे चित्रकला आहे, बुद्धांच्या मूर्ती आहेत, पेंटिंग ऍज वेल ऍज इमेजेस, पेंटिंग ऍज वेल ऍज इमेजेस ऑफ बुद्धा, पेंटिंग्स, आणि त्याला आपण मूर्त्या म्हणू. मूर्त्या, बुद्धांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या किंवा इमेजेस ऑफ बुद्धा आर इम्पॉर्टंट. त्यांच्यासाठी ती कला प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी इब्न बटुटा सारखे लोक सुद्धा येऊन गेलेले आहेत. इब्न बटुटा येऊन गेलेला आहे, इब्न बटुटाने त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. अबुल फजलने त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. अबुल फजल बादशाह अकबरच्या दरबारातील एक महत्वाचा व्यक्ती होता. त्या अबुल फजलने सुद्धा या गुंफांबद्दल माहिती जी आहे ती दिलेली आहे. बुद्धांना लाईफ साईज इमेजेस मध्ये तिथे पोर्ट्रे करण्यात आलेले बुद्धांचे इमेजेस आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, इथे बुद्धांच्या आयुष्यातल्या काही अशा पेंटिंग्स आहेत की ज्या दुसरीकडे कुठेच नाहीयेत. जसं की भूमिस्पर्श, भूमिस्पर्श इमेज ऑफ बुद्धा, भूमिस्पर्श इमेज ऑफ बुद्धा, भूमिस्पर्श इमेज किंवा भूमिस्पर्श मुद्रा, भूमिस्पर्श मुद्रा. भूमिस्पर्श मुद्रा ही बुद्धांची प्रसिद्ध मुद्रा आहे मित्रांनो. म्हणजे बुद्धांनी इथे ही जी इमेज आहे ही भूमिस्पर्श मुद्रा आहे. बुद्धांनी इथे एनलाइटनमेंट झाल्यानंतर ते जमिनीला उद्देशून सांगतायत की मी, म्हणजे मला इतक्या अडचणी आल्या तरी त्या अडचणींवर मात करत मी माझं दिव्य ज्ञान जे आहे ते साध्य केलेलं आहे, हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो बुद्धांनी केलेला आहे. भूमिस्पर्श मुद्रा हा क्वेश्चन युपीएससीने एकदा विचारला होता की व्हेअर वी फाइंड भूमिस्पर्श मुद्रा ऑफ बुद्धा. तर ती इमेज जी आहे मित्रांनो ती अजंता केव्ज मध्ये आहे, हे लक्षात घेण्याची गरज आहे. अजंता केव्ज मित्रांनो, या पेंटिंग्स नॅचरली जे काही अवेलेबल मटेरियल आहे त्या मटेरियल पासून त्या पेंटिंग बनवलेल्या आहेत. नॅचरली अवेलेबल मटेरियल पासून, म्हणजे जे पण आपला सीड्स असतील, झाडांचे सीड्स, त्याच्यानंतर बार्क ऑफ द ट्री,
then gum or resin, त्याचबरोबर leaves, flowers. All these organic materials were used by the people for the preparation of the colors, and by using these colors, they have drawn the paintings. And friends, it is very surprised that almost 1500 years have passed, but majority of these paintings have survived and have come down to us. Though we find advertisements on the TV that we are using Nerolac paints and Asian paints and other paints every year, that means the paints that we manufacture today do not remain or do not last long, but the paints that were manufactured by the Vakataka artists have survived even after 1500 years. This is a very important thing, surprising thing. फार महत्वपूर्ण गोष्ट आहे मित्रांनो. आज आपण किती रंग वापरतो, सिंथेटिक कलर, अतिशय भारी भारी कंपन्या जाहिरात करतात त्यांच्या, पण दरवर्षी ते जाहिरात करतात आणि हे रंग मात्र 1500 वर्षे 1500 पावसाळे गेलेत तरी हे रंग अजूनही तसेच राहिलेले आहेत. ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो. मग या राजांनी नक्की चित्र काढले कुठे होते मित्रांनो? त्यांच्याकडे कॅनव्हास नव्हतं, कॅनव्हासवरती पेंटिंग काढू शकत नव्हते. त्यांच्या पेंटिंग त्यांनी कशात काढल्या असतील याचं आश्चर्य आहे. पण ती गोष्ट बघा, त्यांनी जे भिंतीचा सरफेस आहे तो भिंतीचा सरफेस त्यांनी आधी गुळगुळीत करून घेतला. जो रॉक सरफेस आहे तो रॉक सरफेस गुळगुळीत करून घेतला. त्यांनी जी भिंतीला, जी दगडाची भिंत आहे त्या भिंतीचा सरफेस गुळगुळीत करून घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे छोटे छोटे खड्डे जे आहेत तसे खड्डे आपण ते सिमेंट चिपकण्यासाठी जसं करतो म्हणजे त्या पद्धतीचे त्यांनी म्हणजे छन्नीने ते असं करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्यांनी काय करावं, त्यांनी नंतर तिथे मड जे आहे, स्पेशल मड त्यांनी डेव्हलप केला. स्पेशल मड त्यांनी कसा डेव्हलप केला मित्रांनो? स्पेशल मड त्यांनी म्हणजे जे गढूळ पाणी जे असतं, मडी वॉटर जे आहे, ते मडी वॉटर त्यांनी फडक्याने गाळून घ्यायचं. ते गाळलेलं पाणी जे असेल, गाळलेल्या पाण्यामध्ये टाल्कम पावडर सारखी माती गेलेली असते. मग ती टाल्कम पावडर सारखी माती जी आहे ती पुन्हा ते पाण्याची वाफ होऊ द्यायची. पाण्याची वाफ उन्हात होऊ द्यायची. त्याच्यानंतर बारीक जो फाईन गाळ शिल्लक असेल तो चिखल म्हणून वापरायचा. आणि त्याच्यामध्ये मग हे अंडी, नंतर डिंक, राळ असे वेगवेगळे पदार्थ टाकून तो घोटायचा. त्याच्यात थोडासा लाईम मिक्स करायचा आणि नंतर त्याची पेस्ट जी आहे ती पेस्ट इथे लावायची. ती पेस्ट लावली की ती गुळगुळीत करायचं आणि ती गुळगुळीत झाल्यावर सुकलं की त्याच्यावर मग पांढरा रंग द्यायचा चुन्याचा. आणि तो चुन्याचा पांढरा रंग देऊन तो सुकला की त्याच्यावर मग जे कलर्स प्रिपरेशन सांगितलं ते कलर जे आहे ते कलर त्याच्याने चित्र काढायचं. गाईचं शेण जे आहे ती पेस्ट बनवण्यासाठी वापरलं जायचं. मित्रांनो अशा पद्धतीचं ते ओरिजिनल ऑर्गॅनिक मटेरियल जे आहे त्या मटेरियलने म्हणजे ह्या इमेजेस बनवलेल्या आहेत आणि त्या अजूनही टिकून आहेत अजंता केव्हच्या. तर मित्रांनो अशा प्रकारे अजंताच्या त्या पेंटिंग म्हणून चालल्या होत्या. तिथे त्या पेंटिंग्सना जे पॅटर्ननेच प्रोव्हाइड केलेलं आहे मित्रांनो. बघा इथे पर्शियन पेंटिंग जे आहे ते दाखवलेले आहेत आणि ह्या पेंटिंग मधून हे लक्षात येतं की इथे ही पेंटिंग जी आहे पुलकेसी द्वितीयची पेंटिंग मानली जाते मित्रांनो. पुलकेसी द्वितीय जो आहे, पुलकेसी द्वितीय हा पर्सियाच्या राजदूताला म्हणजे भेटत आहे असं दाखवलेलं आहे. ही जी पेंटिंग आहे ह्या पेंटिंग मध्ये पुलकेसी द्वितीय इज शोन मीटिंग और रिसिविंग दी पर्शियन अँबॅसेडर खुसरो याला स्वीकारत असताना दाखवलेला आहे. पुलकेसी सेकंड हॅज बीन शोन रिसिविंग. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या पेंटिंग्स बद्दल ह्या मॅप बद्दल ऑलरेडी सांगितलं मी तुम्हाला की वाकाटाकांचं प्रभाव क्षेत्र कुठपर्यंत होतं. वाकाटाकांच्या नॉर्थला गुप्ता होते, वाकाटाकांच्या नॉर्थला गुप्ता रुलर्स होते. इकडे जे आहे इकडे मात्र संगम एज मधले जे रुलर्स आहेत ते संगम एज मधले रुलर्स राज्य करत होते. असा हा वाकाटाकांचा प्रभाव होता. वाकाटाकांच्या प्रभावाबद्दल आपण पाहिलं. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या इमेजेस आहेत ज्या अजंता मधल्या इमेजेस आपण पाहतोय. ह्या बुद्धांच्या इमेजेस आहेत अजंता मधल्या. ही मेन एक गुंफा आहे. या गुंफेमध्ये चैत्यासारखं म्हणजे स्ट्रक्चर जे आहे कारलेच्या चैत्यासारखं स्ट्रक्चर त्यांनी बनवलेलं आहे. हे बुद्ध धर्माचं एक म्हणजे असं समजा की महत्वपूर्ण स्ट्रक्चर असायचं. बुद्ध धर्माचं एक महत्वपूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला इथे नोटीस होतं, जे की कारलेच्या चैत्यासारखं आहे पण मात्र ते आहे
अजिंठाचा चैत्य म्हणून जे आहे आपण त्याला पाहू शकतो. अजिंठाचा चैत्य, चैत्य ऑफ अजिंठा म्हणून आपण त्याचं घेऊ शकतो. अजिंठाचा चैत्य. मित्रांनो, हे काही सिमेंट कॉन्क्रीट मध्ये नाहीये, हे दगडात बनवलेलं आहे. दगड कापून जे आहे ते बनवलेलं आहे, हे लक्षात घेणं गरजेचे. मोनॉलिथिक इमेजेस, दगड कापून ते इमेजेस बनवलेले आहेत, हे आपण समजून घेण्याची गरज आहे. ह्या वाघूर नदीवरच्या ह्या ज्या केव्ज आहेत, बघा मित्रांनो, जवळपास या संपूर्ण केव चालून जाण्यासाठी तुम्हाला जर पाहिलं तर तुम्हाला 3 ते 4 तास या सगळ्या केव्स पाहण्यासाठी वेळ लागू शकतो. या केव्स म्हणजे औरंगाबाद पासून साधारणपणे 50 ते 70 किलोमीटर अंतरावर आहेत. सेम डिस्टन्स आहे औरंगाबाद पासूनही आणि जळगाव पासूनही तुम्ही जाऊ शकतात या केव्स बघायला. अजिंठा केव्स, इथं वाकाटाकांचं प्रभावसूत्र जे आहे ते आपण ऑलरेडी पाहिलं. मित्रांनो, ह्या वाकाटाकांच्या म्हणजे आश्रयाने निर्माण झालेल्या ज्या केव्ज आहेत, ह्या अजिंठा केव्स इथं या केव्ज आहेत. म्हणजे त्या दगडात कोरून काढलेल्या आहेत. इथे कुठलंही मटेरियल जे आहे, मेटल वगैरे वापरलेलं नाहीये, हे समजून घेण्याचं गरज आहे. मित्रांनो, वाकाटाकांबद्दल काय पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे तुम्ही, तर वाकाटाका जे आहेत, वाकाटाकांबद्दल लक्षात ठेवायचं म्हटलं तर वाकाटाका वेअर दी ब्राह्मणिकल रूलर्स, वाकाटाकाज वेअर दी ब्राह्मणिकल रूलर्स, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पण मात्र दे वेअर टॉलरंट टू बुद्धिझमला ते टॉलरंट होते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. टॉलरंट टू बुद्धिझम, मात्र बुद्धिझमला ते आश्रयदाते होते. मित्रांनो, एक आश्चर्य असं आहे की त्यांचं कोणतंही नाणं सापडलेलं नाहीये. नो कॉइन्स, त्यांचं कोणतंही कॉइन जे आहे ते सापडलेलं नाही. नाणे त्यांचे सापडलेले नाहीयेत. मित्रांनो, ते गुप्तांचे समकालीन होते, हे पण समजून घेण्याचं गरजेचं आहे. गुप्त समकालीन होते त्यांच्या. दे वेअर कॉन्टेम्पररी टू गुप्ता रूलर्स, हा पॉइंट जो आहे तो समजून घेण्याची गरज आहे. दे वेअर कॉन्टेम्पररी टू गुप्ता रूलर्स. आणि दुसरा पॉइंट जो आहे त्यांच्याबद्दल, प्रवरसेन सेकंड याने सेतुबंधन नावाचं पुस्तक लिहिलं होतं. सेतुबंधन, ते तुम्ही लक्षात ठेवण्याची गरज आहे. आपण सेतुबंधन नावाचं पुस्तक जे आहे त्यांनी लिहिलं होतं. प्रवरसेना हॅड रिटन दी बुक सेतुबंधना. देन आपल्याला हे लक्षात ठेवण्याची गरज आहे, प्रभावती गुप्ता ही चंद्रगुप्त द्वितीयची मुलगी. प्रभावती गुप्त ही वाकाटकांची क्वीन होती आणि ती रुद्रसेन द्वितीयची पत्नी होती. रुद्रसेन द्वितीय या वाकाटक राजपुत्राची ती पत्नी होती, राजाची ती पत्नी होती. आणि तिच्याच काळात चंद्र सेकंडच्याच काळात म्हणजे कालिदास भारतात आला होता. कालिदास महाराष्ट्रात आला होता आणि त्या कालिदासाने रामटेक या ठिकाणी काही काळ वास्तव्य सुद्धा केलं होतं. कालिदासाबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला हे माहिती पाहिजे की अजिंठा गुंफांचा शोध जो आहे तो कॅप्टन स्मिथने लावला होता. आणि अजिंठा गुंफा ह्या बुद्धिझमला डिवोटेड आहेत. वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट आहे. तिथे ज्या गुंफा आहेत त्या गुंफांना इतर पण राज्यकर्त्यांनी, हरिसेना मात्र त्यांच्याबद्दल रिस्पॉन्सिबल होता, हे आपण पाहिलेलं आहे. तर एवढं वाकाटाकांच्या बद्दल आपण बोलायचं आहे. वाकाटाका रूलर्स नंतर जे आहे पुढे जाऊन पुन्हा महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकल किंवा केओटिक कंडिशन निर्माण झाल्यात. पॉलिटिकल केओस मोठ्या प्रमाणात झाला आणि नंतर जे आहे चालुक्यांसारखे राजे जे आहेत त्या ठिकाणी पुढे आलेत. तर हे वाकाटाकांबद्दल आपण पाहिलं. मित्रांनो, विंध्याशक्तीने स्थापन केलेलं वाकाटाका, वत्सगुल्म म्हणजे आजचं वशिम ज्यांनी स्थापन केलं होतं, ज्यांनी अजिंठा गुंफांची निर्मिती केली होती, जे गुप्तांच्या समकालीन होते, त्या राज्यकर्त्यांबद्दल आपण पाहिलं. मित्रांनो, पुढे थोड्या वेळानंतर आपलं इकॉनॉमीचं लेक्चर होणार आहे. मी थोडंसं बजेट एक्सप्लेन करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आवर्जून ते बजेटचा जो टॉपिक जो मी डिस्कस करणार आहे तो तुम्ही आवर्जून बघा. मी थोड्या वेळातच ते स्टार्ट करणार आहे. युट्यूबवर ते डिस्कशन होईल, तुम्ही ते बघा. धन्यवाद.